आपली रात्रीचीच गँग हा. फक्त त्याच्यात ऍड झालो म्हणजे आमचो भीम अर्जुन ओपडे काय काढून दुसरं घालूचो नु अर्जुन वराडकर. अर्जुन आम्ही काय चाललो आता? आम्ही भायनरला चाललोय. किती काहीतरी सामान घ्यायचं आहे. आमच्याकडे उद्यापन असल्यामुळे ओके वैभव लक्ष्मीचं तेव्हा तिकडे जायचंय आम्हाला. ते काय पसंत होईल ओके आम्ही घेणार. ओके गेल्या वर्षी पण आम्ही गेलो आम्ही गेलेलो त्यावेळी लक्ष्मीचा टाटा घेतली. मालवणीत बोल. बाबा कट कर. नाही बोल चालतं. आम्ही गेल्या वर्षी गेलो तर लक्ष्मी आणि गणपतीचा ताटा घेतली. ती आम्ही जवळजवळ नाही म्हटलं तरी 100,000 ताटा घेतलेली. यंदा काय दुसरा काहीतरी आयटम बघूचो. नवीन आयटम घेऊचो. त्याच्यामुळे जाऊचो आमका. तर आम्ही आता निघालो. आणि भाईंदर मार्केट स्वस्त तिकडे मस्त मार्केट पुरा स्वस्त. ओके गेल्या वर्षी दीपू होतो. संदीप एक नवीन माणूस रात्रीपासून असो आता पुढे कंटिन्यू चालला जाऊचे नाही सोडू. आपला तो प्रवास चालू झालो. आम्ही आता गोरेगाववरून सुटलो. हे सांतारोजवरून येले. आता आपण दीपू गाडी चलवता. संदीप बाजूका अर्जुन आणि नकुल सहदेव पाठी बसले. अशा प्रकारे आम्ही आता भाईंदरात पोचलेले असो. नवघर रोड तू तरी वाजलेली आगमनासाठी. गाडी आमची पार्किंग झाली. चला चलो आम्ही आता अर्जुना जागा बरी नको ती रस्त्यावर तुम्ही चलो परतन जोडो. भाई जरा सांग आता गाडी आमका लावूक जागा मिळाला ना तुझ्याकडे? असा मार्केट हा पुरा सगळा स्टीलचा होलसेल मार्केट हा बघशात तुम्ही तर. चले अशा प्रकारचे आयटम आहेत नवीन. पूजा थाळी साईज 11 10 नंबर. परत एकदा त्याच दुकानात दिलो. गेल्या वर्षी तो माणूस दीपू जेव्हा मी तुमचं सांगलेलं लास्ट व्हिडिओत आम्ही यांच्याकडे जवळजवळ लाखभर रुपयाचं सामान घेतलेला पहिला. त्याच्यानंतर पप्पू आणि इलेलो. आणि आता परत आमची दुसरी ट्रिप आहे गेल्या वर्षी आणि आता परत सेम. आणि आमचं दुकान परत ताज असा पद्मावती आणि आपली गँग आपला दुकान ताज पद्मावती मेटल. क्या गाड़ी किधर लगाया? गाड़ी कहाँ पे लगाया? आगे लगाया बहुत. अभी इधर जगह बोलोगे तो लेके आता हूँ. परत एकदा आपला ताज भांड्याचं दुकान पद्मावती मेटल. आणि पार्किंगची आमची जागा बरोबर अगदी समोरच आहे. गाडी पण आपली MH07 अर्टिगा. मला वाटतं जर ह्या टायमाक आमचा डील झाला आधी 1 मिनटं ह्या टायमाक जर आमचा डील झाला तर हे दुकानदार आमचं फिक्स असतो. चाय इली. अरे वा चाय आमच्यासाठी परत दिलेली आहे. ती पिल्ली ती बरी होती. पाणीच नाही फुकट आहे ना. फुकटमध्ये असाच होता. परत एकदा आम्ही त्याच दुकानात दिलेलं असतो पद्मावती मेटल. गरजी दुकानात तुम्ही बघू शकताय अशी आहे. आणि साहेबाचा डील चालू आहे. दीपू बाबलिक आणि संदीप आणि हे भाऊच आमका कायम मदत करता. त्याच्याकडे आतापर्यंत आम्ही जवळजवळ 2-1 लाखाचा माल नेलेलो आहे. आता बघूया आमका नवीन नसो काय आयटम देता उद्यापनासाठी. या टायमाक आमचा खूप कन्फ्युजन आहे. साहेबा काय उतरूकच बघणार नाही. 2-3 आयटम बघले पसंत येतच नाही यांना तसा विषय चालू आहे. सगळा झाला. ह्या मडक्या म्हणजे पेनाचा वाटक्या या
या आमका रेट 95 रुपये रेट सांगा ना. आम्ही आता या 80 रुपयाक आमका भावाशीने दिलाय ना आम्हाला. दिला तुम्हाला भाऊ. 80 रुपये दिले. बाबा तुझं काय मत आहे बाबा सांग. आता दिवस गेलो तुझं याच्यात जेवण घेऊन झाला. याच्यामध्ये दिवस गेलो आमचं खूप जमलेले असो आम्ही. पकड़ने वाला दे, हाफ फ्राई बनाने वाला दे और 6 फोक वाला स्पून दे नॉर्मल. हे आवडलं मग तुका. क्वालिटी बरी आहे. फिरलो पण ते ह्या चांगला गावला. बरं या साहेबाक आता विचारते बाबा या तुका आवडला. कसा किलो येता किती 70ला 80 कधी देता आता नाही काय तर 70च्या यावर गेलो. दुपारचं सरलं आता संध्याकाळचं रेट येलो. आवडलं तुका. तर एका सांग 80 रुपयाला आहे. हां आणि मग काय दिसतं पटापट भरू सांग. क्वालिटी बरी आहे मग. बरं वजन आलं. चला वजन आहे बरं. बरं मग एकदा हळद ड्रिल क्रॅक झालेली आहे. खूप काय झमेले झाले. साहेब दादा नाव काय तुमचं. अनिल भाऊ तलवार साहेब यांनी आमका खूप मदत केली सकाळपासून. हे जवळजवळ तुम्ही किती वेळा दाखवला आम्हाला आणून. खूप वेळा जवळजवळ 10-15 वेळा त्यांनी आणून बिचाऱ्यांना दाखवायला नव्हतं. शेवटी फायनल केला आम्ही 80 रुपयासाठी. आम्हीचे टोटल पीस 700 म्हणजे 56,000 रुपये जातात. ह्या बाहेर चौकशी केली तर साधारण 120 ते 130 रुपयापर्यंत पडता. फक्त ह्या पद्मावती मीटरमध्ये तुमका ह्या फक्त 80 रुपयात गावता. माझ्या रागान बघता म्हणून मी परत सांगतो रिकमेंड करते पद्मावती मेटल भाईंदर. संदीपाक हे बाटले आवडले थर्मास. या आपला कुकरचा भांडा ना रेडी आहे क्या. मोदकाचा भांडा होय बरोबर. चलो क्या लिया ये दो और ये 850 180 नहीं अभी गिनो मत. नहीं अभी गिनो मत. नहीं मालिक को हो गई नहीं. अभी गिनो मत. इसका है खुद मेरा सवाल वो नहीं से टाइट में कुछ कमाई नहीं तो गिनो मत अभी. एक बॉटल आहे. ये और कमाई है एक पहले में दे. मान लेने के लिए गोवा रे मान लेने के लिए हम आएंगे. ये थैली में एक थैली में ये हमारा टकलू भाई जाने आवडला मग तुका. अरे बाबा चाय मागव रे. मैं दादा को भी दादा बोलते ले लिया मैं तो. क्या नहीं वो दूसरा सामान ले लिया. वो क्या लिया वो भाई का लिया शो वाला पत्रावली रे खाना खाने का. वो लिया वो ये सब. तुम्हारे पास है प्लास्टिक वाला. प्लास्टिक मांगे ना बहुत बड़ा. तो फिर काय के लिए बोला था क्या लिया. ये होटल के लिए वो सामान लिया. होटल के लिए बेडशीट वाला को है ऊपर स्टील आहे नीचे कागद आहे. बेडशीट त्यांका बऱ्या हॉटेलात चाय पातळ तर ती नको झाली. या रामकृष्णामध्ये चाय पातळ तर त्यांना ती 5-10 रुपयाची चाय पिवची आहे. काय यांना सांगतलं आता परत आता हे रामकृष्णामध्ये चालले सगळे. थांब बाबा थांब. आता तो महिना जुता काढतो. सगळा झाला दिवसाची उलटा पलट झाली. अडचण शबय जाऊन आता शेवटा जाग्याक लागले. पण आमका आलेलो एक अनुभव जो दीपू सांगतलो. सांग बाबा. पुरा मार्केट चालू आहे थांब रे भाई. पण ह्या पद्मावतीमध्ये जरा क्वालिटी आणि व्यवस्थित सामान मिळतं. बाहेर स्वस्तच गाव होता आपला. बाहेर स्वस्तात गावात पण क्वालिटी एकदम हलकी होती. म्हणजे असं वाटत नाही का कोणाच्या हातात गिफ्ट देऊ बरोबर नाही वाटत. आता नाही म्हटलं तरी याचं रेट आपल्या पुढा किलो तर नाही म्हटलं तरी 150 रुपयाचा हा भांडा. आपण काही नाही म्हटलं तरी आपल्या आता 100 रुपयापर्यंत पडता. चौकात म्हणजे ही तिसरी ट्रिप आहे. ह्याच्या आधी पहिलं दीपू आणि मी गेलेलो गेल्या वर्षी उद्यापनात. त्याच्यानंतर पप्पू आणि मी येलो. पहिलं उद्यापनाचा आमचा व्हिडिओ बनवून येतो कारण तेव्हा आपल्याकडे सगळी अरेंजमेंट नाही होती. त्यानंतर पप्पू आणि मी येलो आणि आता परत दीपू आणि मी येलो. दीपू मी आमचे अर्जुन संदीप भाऊ आम्ही सगळे येलो आणि डील इतका क्रॅक मस्त झाला की
म्हणजे नाही म्हटलं तरी एक 20-30% जो डिफरन्स हा म्हणजे आपल्या गावातल्या रेटचो आणि हैल्या रेटमध्ये खूप मस्त माल हा. परत एकदा मी हायली रिकमेंड करत आहे, जसं मी मागेही सांगले तसा पद्मावती मेटल एक नंबर. आम्ही आता परत केव्हा येऊचे असो डिसेंबर ह्याच्यासाठी माझा गृहप्रवेश आहे. हां तेव्हा परत बुकिंग करून ठेवलेलं आहे का एक आधीच चांगलं म्हणजे जवळजवळ त्याच्याकडे आता नाही म्हटलं तरी तुझं किती लाखाचं माल झालो 1.5 लाखाचं झालंय. आधी 1.5 लाखाचं पहिलं स्टार्टिंगला आता जातो 1.5-2 लाखाचं जातं आणि परत घरच्या टायमात घेतलो मग 1.5-2 लाखाचं जातं तेव्हा. हे टोटल आम्ही आता ते काय इतके दिलेले आहोत परत मध्ये पप्पू येऊन 70,000चा घेऊन गेलो म्हणजे 5-1 लाख आम्ही दिलेले असत आयऱ्याकडसून. हां 70,000 हो टाटा घेतलेली ती 70,000 होय तर नाही तर संदीप भाऊनी परत घेतला. अरे संदीप भाऊंचं अरे का दाखवतो तुला मोदकाचं भांडा घेतले दाखव बाबा त्या कितीक पडलं तर आपण सांग तू सांग आता कुठात काय रेट आहे तो 1,500 रुपये 1300 रुपये हां आणि हा कितीक पडलं तुका 850 रुपये पडला 850 रुपये पडलं आणि बाटले बाटले 180 रुपये पडले. कुडात नाही म्हटलं तर याची किंमत 250 रुपयेपर्यंत असते. चांगलं हे तुका आवडलं मग सॅटिस्फॅक्शन झालं मग आवडलं म्हणून घेतलं आपण. ओके व्हेरी गुड काय चालता दिवसभराचो आमचो थको घालवच्यासाठी आमका आता ट्रीट मिळत आहे ह्या हॉटेलमध्ये एक नंबर हॉटेलला ज्या आम्ही त्याच्यावर चायसाठी येलो चाय पिवची आपलं एक नंबर चाय असा अशी रिपोर्ट आहे आमका त्यासाठी आम्ही चाय पिऊ गेलेलो असं वेंगुर्ला ते काय नाही उलटा बांगडे गावलेली चाय इलेली हा ड्रॉप करायचं की रिटर्न क्वालिटी चाय होय ना दादा हां क्वालिटी चाय ना जाऊ शकतो. मारतोंडवरून डोंबवली कधी चाय स्ट्रॉंग आहे ते काय सांगा त्यांना 60 रुपये असतं मग काय पार्टी अरे कशी आहे तुझं झटको बा मस्त छान. ओके किती जण 2 जण मस्त मस्त एक नंबर. गावल्यानो परत एकदा अंडरलाईन झाला परत एकदा मी रिकमेंड म्हणजे परत एकदा मी सांगतोय की आमचा हो तिसरा एक्सपिरियन्स हा आणि सेल्फ एक्सपिरियन्स हा असं नाही की कोणीतरी घेतला म्हणून सांगला असं नाही. आजचा दिवस आम्ही पूर्ण दिवस आम्ही 700 पीस घेऊच्यासाठी घालेले म्हणजे तो तेलाचा वाटगे असा होता तुम्ही बघलात तर आम्ही घेतला. सगळीकडे आम्ही फिरलो सगळ्या दुकानांनी 110 115 120 ते 130 असं रेट होतो आणि फक्त ह्याच्याकडे 95 रुपीज सांगत होतो आणि तो आमका त्यांनी कमी करून दिल्यान 95चो आमका त्यांनी 80 रुपयाक दिल्यान. थोडीशी बाय मिस्टेकमुळे तो कमी पडलो जास्तच आमका तसं होतं काहीतरी आमच्या वैयक्तिक चुकीमुळे पण डील मस्त झाली. ह्या रेटमध्ये आजूबाजूच्या ह्या रेडियसमध्ये भाईंदरमध्ये कोणच दिना नाही. तो आम्ही सकाळी 11 वाजता येलो थैसून आम्ही जवळजवळ 12-12:30 वाजता ह्याच्याकडे भेटलो त्या डील बोललो त्याच्याकडे त्याच्यानंतर सगळा केला. थैसून आम्ही संध्याकाळी 5-5:30 वाजेपर्यंत त्याच्या पाठीत होतो. म्हणजे जो आर्टिकल होता जो ह्या होतो लोटो म्हणजे जो तामियो होतो खूप मस्त डिझाईन होती त्यात प्रकार पण होते पण आमका ह्यो आवडलो तो पद्मावती मेटलकडे आणि त्याने जो रेट दिलो तो कोणच देणार नाही. ह्या परत एकदा सिद्ध झाला. खूप मस्त दुकान असा खूप मस्त भाव दिता आधी आणि क्वालिटी तर असाच क्वालिटी तर बाब असा मस्त झाला. आता आम्ही माल घेऊन निघतो तुमका दाखवते माल कसं पॅकिंग केल्यान तो हे पोती शिवतं आता जवळजवळ त्यांका अर्धो पाऊण तास झालो. काय चालला काय किती माल रेडी आता झाला बाकी काय ना आमचा विषय घ्यायचा रोल गिफ्ट काय भेटायला काय गिफ्ट देऊ आहे आमका जवळपास 56,000 करले. 56 कसे तुमचे 56,000 हेच झाले हे दोन 58 58 झाले आणि पूर्ण दिवस चौघांचं
2,000 रुपये आता तुझं गिफ्ट कायच नाही. आपकी याद रखने के लिए कुछ देना मांगता है. कॅमेरा चालू करून घेऊन हे साहेब असत, साहेबांकडे आपण कायम येतो. तर सरांचं काय म्हणणं बघूया. सेठ, हम लोग बार बार आ रहे हैं आपके पास सामान लेने के लिए. आपने हम लोग को कितनी बार देखा है? लगभग 8 से 10 बार. नहीं, 4 बार आ रहे हैं हम लोग. 4 बार आए और आपका वीडियो भी बनाया है. 4 बार ही आया, 4 बार आया. 4 बार. एक चौथी बार, एक चौथी और 5वीं बार है. हाँ, इतना मेरे को मालूम है. तो उसके बाद ये दूसरा तीसरा वीडियो है अपना. तो अभी इतना सब सामान तो हम लोग लेके गए. अभी लगभग 3-4 लाख का सामान हो गया हमारा पूरा. हेलो. हो सकता हुआ है हाँ, तो कुछ तो अभी गिफ्ट देना पड़ेगा आपको. भाई. ये किसमें कचोकच काम किया है. वो तो है, वो तो माल की बात हो गई. ये तो समझ नहीं आया. मैं आपको जो माल दिया ना मैंने, हाँ. इसमें मैंने कुछ कमाया नहीं है. अब यही तो मार्केट में जाओगे ना, मार्केट में वो तो सब बता दिया मैंने, वो तो सब बता दिया. अभी एक गुड लक रहेगा आपकी तरफ नेक्स्ट से. टाइम आप आओगे ना. नेक्स्ट टाइम तो रहेगा ही, नेक्स्ट टाइम रहेगा ही. साल में एक बार आते हो. नहीं 2 बार आया मैं. अभी ये तीसरा राउंड है मेरा. तीसरा साल में 2 बार आया मैं. हर साल में 2 बार. हाँ, और गोवा से आते हैं हम लोग, बॉर्डर से आते हैं. चलो नेक्स्ट टाइम श्योर है. नहीं, नेक्स्ट टाइम तो आएंगे ही आएंगे. उसमें आपको एडजस्ट करके देगा. नहीं, अभी कुछ देना पड़ेगा. नहीं, ये देखो, ये लोग को लेके आया मैं कब से. नेक्स्ट टाइम करूँगा. अरे पैसा को थोड़ा. अरे नहीं, खाली आपका सेवा किया मैंने, मालूम नहीं हो जाएगा, हो जाएगा. है. मैं देता था. अभी काम कैसे हो गया, वो भी सेवा क्या. वहाँ से आने का खर्चा हमारे ऊपर. अभी भाई को पूछो. मैं इनको सुबह भी बोला था, हम लोग खाना खाने गए, इसके लिए टाइम हो गया सब. बाकी तो लेना तो इधर ही है हम लोग को. हाँ? ये बंद कब से. हाँ, सेट तो है ही इधर. कार्ड तो है अपने पास. कार्ड है, कार्ड है. पूरा दिखाना बराबर दिखते नहीं है. एकदम मतलब सेट क्लियरिटी दिख रहा है, क्लियरिटी. सेट हर बार दिखते. दे रहे क्या कुछ गिफ्ट में दे रहे हो? हाँ बोलो. नेक्स्ट टाइम खुद ही दे दो, हम मांगेंगे नहीं. जो देना है तुम दे दो खुद. किती आहे तुम्ही किती मानता. 58,000. मैंने आता 4 मध्ये. 4 हाई तुला खिलाफ देतो. नाही ना खिलाफ देतो. हा घे. यांचा ॲड्रेस था आणि ह्या काय सांगायची गरज नाही. आपण काय माहिती येतच असतो. आता साहेबांनी आमचा रिस्पेक्ट केलेलो हा. काहीतरी गिफ्ट देतात. अरे रे पडला. पाणी पी, चेन खुल्ली आहे बेटा. कल पुलिस आले तर बिचारे को मार दिया है. स्टील बिलचा क्लास देणार आहे मग. किसका लड़का है? वॉचमैन का. ये वाच. ये है ना अपनी सोसाइटी का वॉचमैन. स्टीलची ग्लासा देता. कल बीमार था. जाके होटल ए स्टीलची ग्लासा देता. 12 वाईन वाईन गलत डाला है बच्चे को. हे काय आवडतात काय बघूया. पकड़ा उनको. हल्का हल्का खेलता है. बाजू वाले भी खेलते हैं. उन चार लोगों को लगा कुछ खेल काम करते हैं. काहीतरी गिफ्ट देता आमच्यासाठी. क्योंकि बिस्किट का हक चेन है. बंद कर, चेन. क्या नहीं करेगा बंद. इसका हक ले ले, है. बिस्किट ले, बिस्किट. लिया लिया. हाँ, जा बाय. तेरे को गिलास कैसे देना उन्हें को. चप्पल डाल बेटा, चप्पल चप्पल. ये गिफ्ट में आ रहा है हम लोग को. गिलास देखिए खाली. हट के दुनिया में कहीं नहीं मिलेगा. देखिए 80 रुपये का गिलास है. क्वालिटी बघा. अलग सिस्टम का ग्लास है भाई. ठीक है. एक नंबर. थँक्यू सो मच. हेलो. हाँ 4 पीस. थँक्यू मनमरे. ये ओम्बसा वाले का माल है. थँक्यू सो मच. ये इनके आज नहीं आया ओम्बसा इनका है? वाले. हमारे इकडे फिरव. हां. थँक्यू. अशा प्रकारे आजचं आमचं. चलो थँक्यू अंकल. चला वेलकम. आएंगे बार बार वापस आएंगे. आपल्या गिफ्टमध्ये ग्लासा इलेली आहोत. आता काय टाकायचं भाई? एक नंबर एक नंबर. बाजारात दिलं. आवडलं ना शब्दाक मान थैलन मग. हा? आणखी 2 मान लाडू होते बरे. माणूस आडलं माणसा कणकण. यांका दोन देव होती. माल लोड होता. लोडिंग. ती टाकू नका दादी.
घडे घ्या काढतो ना घडे टाका फिक्स रवा अशी रवायची नाही रे अशी नव्हतं मरे जाऊ द्या काय रवायची रे नव्हतं माल लोडिंग चालू काम हा. घे तो पडात तो त्याचा घे ना तो भांडी फोडतो अशी टाकते तू हा तुझा परत या माचीच बसता आई अशी उभी लागली का झाला नाही बसत नाही ना जरा मस्त आरामात 4 मोठे झालेले आहेत आपले. 4ही मोठे आपले इलेले आहेत आणि साहेबांकडे एंडिंग झालं थांब लायटर पण घेतलं. लायटर घेतलंय काय पैसे दिलं काय केलं हा एंडिंग झालं पैसे देऊ गेले. एक नंबर काम झालेला. एक ग्लास काढ याक माझा. म्हणजे जी शॉपिंग आपली झाली आणि प्लस आमका गिफ्ट गावला एक नंबर मजा येली. परत एकदा बघा पद्मावती मेटल ह्या मी रिकमेंड करते आणि याचा नंबर पण मी देतोय परत तुमका कारण एक नंबर हा माणूस सज्जन हा पद्मावती मेटल. हे बाबा पद्मावती वाल्या चल. आजच्या व्हिडिओची एंडिंग व्हिडिओ घेतं. आता आम्ही पोचलो गोरेगावला आणि शॉपिंग विपिंग आमची एक नंबर झाली. दिवस गेलो पुरो पण मजा येईल. आणि फर्स्ट टाईम आमच्या वांगडा संदीप होतो. संदीपानं बऱ्यापैकी मजा केली आणि बऱ्यापैकी डिस्काउंटमध्ये सामान आधी घेतल्यान. 300 रुपयाचं 400 रुपयाचा फरक पडलो. तो त्याचा एक्सपिरियन्स आमका त्यांनी शेअर केल्यान. आणि आता ट्रॅफिक असल्यामुळे यांची कुठली हवेत उतरूची लागता कारण याच्या पुढे आता आपल्या पायात काय जवळ रवलेलो नाही. पुरे झाला मजा येते बरं. मग काय हरकतच नाही. चला टाटा बाय बाय संदीप भाऊ बाय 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 बाय. नाईट हां गुड नाईट.